मॉर्निंग मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। मी किरण पाष्टे आणि आज आपल्या गावची तुम्ही व्हिडिओ बघितली असेल। पहिल्या दिवशी व्हिडिओ जी यायचा प्रवास होता, कशी मजा आणि घरा इथपर्यंत पोचलो। त्यात दुसरी व्हिडिओ होती जी आपल्या गावातल्या शिमग्याची, म्हणजे सगळ्या रूढी परंपरा वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी। आणि आजची व्हिडिओ आजची व्हिडिओ थोडी स्पेशल आहे। खूप लोकांच्या कमेंट होत्या की होम टूर दाखवा घराची, तर होम टूर दाखवू। हा आपलं घर एकदम असं प्रशस्त आहे, पुढे मोठं आहे, तुम्हाला दाखवतो। आणि मेन आता घरात कोण जास्त माणसं दिसणार नाहीत, कारण सगळ्यांची शिमग्यात असं झालं, सगळे आपापल्या घरी निघाले। आज सकाळीच निघाले। प्रणाली पण गेली, प्रणाली तिच्या माहेरी गेले, म्हणजे आजीकडे मामाच्या गावाला, म्हणजे संगमेश्वरला। बाकी सगळे फॅमिली गेली, फक्त मी राहिलो, पप्पा राहिलो आहे, मम्मी राहिली आणि एक काका आणि त्याची बायको आणि मुलगा त्यांचा आणि आजोबा, एवढेच जण आहेत। बाकी काल जेवढे होते तेवढे 15-20 जण सगळे गेलेत। 5-6 वर्षापूर्वी हा घर बांधलेला, आधी थोडा छोटा होता, त्यानंतर खूप लोक वाढली, मोठी झाली, त्यामुळे थोडं घर आता मोठं बांधलेलं आहे। चला दाखवतो। स्टार्टिंगलाच एंट्री केली तर या पायऱ्या आहेत तशा, आणि हा घराचा आपला मेन गेट, प्रवेशद्वार। आणि आतमध्ये एंट्री केल्या ही प्रशस्त खिडकी, आणि या घराचा आपला मोठा हॉल। इथे कमीत कमी 10 जण, 10-15 लोक तरी झोपतात आरामात। 1-2 खिडक्या आहेत ऑलरेडी। या भिंतीचा प्लॅस्टर पडलेला आहे आणि पूर्ण जांभा खडकामध्ये बनवलेला हा घर आहे। तर हा एक बेडरूम आहे। बेडरूमला पण 2 खिडक्या, 1-2। मुंबईला आपलं घरच एवढंच असतं, गावी खूप मोठं बांधलेलं आहे। त्यानंतर हा दुसरा बेडरूम। बेडरूमला पण एक खिडकी आहे। दोन्ही बेडरूम सेम मापाचे आहेत। त्यानंतर बघितलं तर हा आपला किचन। इकडे मांडणी वगैरे आहे, इथे गॅस, इकडे चूल पण मांडलेली आहे। इथे भांड्यांची अरेंजमेंट केलेली आहे, शेल्फ, आणि इथं पियाचं पाणी थंडे करून ठेवलेले आहेत। आणि जर नॉनव्हेज वगैरे बनवत झालं तर कधी कधी बाहेर बनवतात, तिकडे ते दाखवतो। आणि या बाथरूमला, किचनला अटॅच बाथरूम पण आहे इकडे। हा बाथरूम। त्यानंतर ही जी जागा आहे तिथे गणपती बसतो। आता टी व्ही बसला तिथे, गणपतीला तेव्हा टी व्ही काढणार आणि गणपती असणार इकडे, गणपतीचे 5-6 दिवस। त्यानंतर हा देवघर आपलं। हे सगळ्यांचे कुलदैवत। खाली पण जागा केली काहीतरी सामान वगैरे ठेवण्यासाठी इथे। हां, कालच हा फोटो माझ्याकडून पडला खाली, म्हणजे खालची काच पडली, जो इथे होता। चला बाहेरचं दाखवतो परिसर। त्यानंतर हा
मागचीच आहे साईड, जिथे अंगण आहे पूर्ण आणि जिथे पाण्याचे स्टॉक वगैरे भरलेलं असतं, मोठमोठ्या टाक्या. ही मागची साईड घराच्या. भांडी वगैरे काही धुवायची असली की भांडी इकडे धुतली जातात या साईडला. मी काले फणस काढलेले आहेत. हा झाड कसला आहे सांगा मला पण माहीत नाही कुठल्या कसला झाड आहे हा. कमेंटमध्ये कळवा, मला पण नाही माहीत कोणतं झाड आहे. आणि हा जो मोठा झाड आहे तो आंब्याचा आहे. मी लहान होतो त्याच्या आधीपासून हा झाड आहे, त्यावेळी लावलेलं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुळशीचं वृंदावन. चला पुढे. ही मोठी टाकी पाण्याची, अजून या 2 टाक्या पाण्याच्या. म्हणजे एक टाईम असा होता की म्हणजे 5-6 वर्षापूर्वी की इकडे पाण्याचा एवढा प्रॉब्लेम होता की पाणीच नाही यायचं. म्हणजे हांडे घेऊन एकदम खाली जायला लागायचं विहिरीवरती पाण्यासाठी. आणि त्यामुळे जास्त कोण इथे यायला मागायचं नाही. एवढा लांबचा प्रवास म्हणजे हांडे घेऊन कमीत कमी 15 मिनटं जाणं आणि 15 मिनटं परत हा एवढा जड घेऊन येणं खूप वेळ लागत आणि कंटाळा येतं. त्यामुळे त्यातून यायचं नाही. त्यानंतर डायरेक्ट पाण्याची सोय केली इकडे. बघा 2 नळ लावलेले आहेत. डायरेक्ट त्या विहिरीवरून पाणी इकडे येतं डायरेक्ट. आणि म्हणजे कसं कंटिन्यू आता लाईट पण असते, त्यावेळी सारखी लाईट जायची, त्यामुळे एवढं हे नव्हतं, पॉसिबल नव्हतं. आता लाईट असल्यामुळे डायरेक्ट तिकडून पाणी इकडे येऊ शकतं मोटारने. त्यानंतर बाहेर आलात तर ही इकडची चोली. तर काय नॉनव्हेज वगैरे कधी बनवायचं असेल तेव्हा यावरती बनवलं जातं. आणि या झाडाची कालच नारळ काढलेले आहेत. खूप मोठा झाला आहे झाड. मी लहान होतो तेव्हा माझ्या आजोबांनी हा झाड लावलेला. हा बदामाचा एक झाड, पेरूचं एक झाड, आता खूप मोठमोठे झालेत. आणि जे सागवानाचा एक झाड होता तो पुढे दाखवतो. त्याच झाडाचे हे नारळ काल काढलेले आहेत. त्याचं खोबरं वगैरे बनवलं वाटणमध्ये टाकलेलं आहे. आणि हे बाथरूम. घरात बाथरूम नाही बघा, सहसा गावामध्ये घरात बाथरूम नाही बघत, बाहेरच बांधतात, बाहेरची जी जागा असते तिथे. त्यामुळे जागा बघू शकता किती प्रशस्त आहे. बाहेरचं अंगण तिथपर्यंत, त्या टोकापर्यंत. त्यानंतर हा चिक्कूचा झाड आहे. हा चिक्कू लागलेले आहेत याला. दोनच लागले आहेत तशी. आणि हा झाड आहे तो सागवानाचा. एक 2 3 4 5 झाड आहेत सागवानाची. इथे एक आंब्याचं झाड आहे नारळाच्या झाडाच्या बाजूला. इकडे एक सागवानाची झाड आहेत, 3 आहेत. सागवानाचं लाकूड म्हणजे महागातलं लाकूड. त्या झाडाची ते झाड आहे, ते एकदम सरळ वाढतं आहे. इथे एक आंब्याचं झाड आहे, अजून एक आंब्याचं झाड. नंतर हा पण आंब्याचं झाड. इकडे हे कोरफड आहे. हे अननस आहे, अननसाचं झाड. नक्कीच अननस आहे की माझ्या पण लक्षात नाही, पण मला वाटतं अननसच असणार. कमेंटमध्ये कळवा काय आहे. नंतर हा एक मिनट, मला वाटतं हा आपण जे तेजपत्ता असतो जे भाजीमध्ये किंवा मटणामध्ये टाकतात, त्या पत्त्याचं झाड आहे, तेजपत्त्याचं. तरी मी कन्फर्म आहे की मला माहीत नाही, पण कळवा कमेंटमध्ये नक्की तेच आहे की नाही. पण मला वाटतं तेच आहे.
त्या अजून एक आंब्याचं झाड इकडे, हा एक आंब्याचं झाड, हा पण आंब्याचं झाड आहे. इथे पण आंब्याचं झाड, खूप झाड आहेत आंब्याची. आणि हा लिंबाचं झाड. एकदा स्टार्टिंगलाच एक लिंबाचं झाड आहे, तो मोठा आहे. तिथं बघ खूप सारे लिंब येतात, म्हणजे आम्हाला लिंब बाहेरून आणायची गरज नाही लागत मार्केटमधून. तर इकडे झाडाचे लिंब काढायचे, मटणामध्ये पिळायचे डायरेक्ट. लिंबाचा वास येतोय. लिंबाचं झाड आहे. हा पेरूचं झाड. त्यानंतर इथे हा पण लिंबाचाच आहे वाटतं. हा पण लिंबाचं झाड आहे. आणि हा जास्वंदाचं झाड. आणि इथे एक लास्टला अजून एक आंब्याचं झाड आहे. तर आता हा एंड आहे आपल्या जमिनीचा, म्हणजे इथल्या अंगणामधला. तर इथून आपलं घर बघू शकता किती लांब आहे. बाजूनी साड्यांचं कंपाऊंड टाकलेलं आहे. आपलं घर बघा किती लांब दिसतंय, म्हणजे किती लांब जागा आहे ही. आणि एवढी झाड आहे, त्याचा पालापाचोळा बघा किती जमलेला आहे. फक्त डायरेक्ट हात कधी टाकायचा नाही, कधी काय असेल सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये साप विंचू खूप काही असू शकतं. जो बोलतो लिंबाचा झाड तो हाच. आधी माझ्या हाईट एवढा होता, आता खूप मोठं झालं आहे आणि पूर्ण सुकला आहे तो. काय माहित काय झालं त्याला. आणि लिंबू पण नाही दिसत जास्त. काळी मिरीचं झाड आहे. मला वाटलं खायच्या पानांचं झाड आहे की काय. आता जेवढी आपण झाडं बघितली जी आंब्याची, ती सगळी हापूस आंब्याची झाडं आहेत. आणि कोकमाचं झाड दाखवतो तुम्हाला. हा कोकमाचं झाड आहे. हा कोकम. चला तुम्ही नंतर बघितलीच असेल. आणि मी एकदम बुरसा दिसत असेल तुम्हाला. उठलोय, डायरेक्ट तोंड धुतलं आणि चहा पिली. आणि आम्हाला जायचं होतं नदीवर आंघोळ करायला. त्यासाठी मी आंघोळ नाही केली, फक्त तोंड धुवून घेतलं आहे. आणि आता जाऊ नदीवर आंघोळ करायला. म्हणजे तुम्हाला सांगितलंच की इकडे आलो की रोज नदीचा प्लॅन होतो आंघोळ करायला जायचं. म्हणजे दिवसातून 2 टाईम तरी जातो. थोडं बरं वाटतं, कारण मुंबईला एवढी आपली हे नसतं. त्यामुळे इथं वाहत्या पाण्यामध्ये मस्त थोडा वेळ बसायचं, अर्धा पाऊण तास निघून जातो आरामात. आणि कसं पूर्ण माइंड रिलॅक्स होतं, त्यामध्ये थोडा शांती भेटते. एक 4 दिवसाचं जरी बाहेर आलात तरी म्हणजे कामधंदा काही नसतं, फक्त खायचं पियाचं आणि बसायचं आणि झोपायचं, बस एवढंच. कामाचं टेन्शन नाही, काय नाही. त्यामुळे असं कुठेतरी जायचं, थोडं रिलॅक्स वाटेल. आणि अजून रिलॅक्स झाल्यावर अजून काम करायला अजून मजा येईल पुढे. आणि हे आपलं कामच चालू आहे, म्हणजे माझं काम ऑलरेडी आहे. सेकंड बिझनेस आहे समजू आपण याला. म्हणजे यूट्यूब वगैरे. फणस बघा केवढे लागलेत झाडाला, दिसत असतील काय माहीत नाही. चला तर तुम्हाला होम टूर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. झाडं कशी वाटली, आपले किती खूप प्रकारची झाडं आहेत. घर किती चांगलं वाटलं, कारण आता थोडी घराची मेंटेन करता नाही येत आहे. कारण घर थोडंसं हे झालेलं आहे, कारण व्यवस्थित मेंटेन नाही करता येत आहे. कारण आजी होती तेव्हा व्यवस्थित वाचायचं, आणि दोघे फक्त इथे आजी आजोबा राहतात. त्यामुळे त्यांना नीट जमत नाही ते मेंटेन करण्यासाठी वगैरे. त्यामुळे सगळं सामान असं अस्ताव्यस्त वगैरे पडलेलं असतं इकडे. आम्ही जेव्हा येतो, काका येतात, तेव्हा ते व्यवस्थित करतात तिथे. म्हणजे शिमगा आणि गणपती या 2 वेळी आम्ही फक्त इकडे येतो. बाकीच्या दिवशी इथे आजी आजोबाच असतात. आजी ऑफ झाली, आजोबा असतात फक्त तिथे आता. त्यामुळे एवढं व्यवस्थित नाही जमत आहे. तरी घर कसं वाटलं नक्की कळवा कमेंटमध्ये, कारण प्रशस्त घर आहे एकदम, फक्त थोडंसं व्यवस्थित आहे. ठीक आहे, कारण मुंबईला एवढं पण नसतं. आपला जो आतमधला बेडरूम आहे तेवढा फक्त मुंबईला घरं असतात. चला कमेंटमध्ये कळवा, आणि नक्की लाईक शेअर कमेंट आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.